हे पहिलं फुल आहे. दुधीची फळं वगैरे काळी पडतात, काळी पडून जातात. ती ताकद त्यांची कमी पडली ना त्यांना. या आपली ही पडवल साठी हा. आणि एकदा फळ कडक झालं ना हा. मग काय ना त्यांना डंक मारता येत नाही त्यांना. पहिला होते बेंचेस गोडी भाजी म्हणतात त्याला. कांदा मिरची टाकून करतो ना तिला. आजचं वातावरण बघा, म्हणजे पाऊस पडेल असं वाटतंय आज. कारण गेले 2-3 दिवस झाले अजिबात पाऊस पडलेला नाही आहे. आणि मी आता आले होते बाहेर, कडनिंबाचा पाला हवा आहे. आणि अशा फांद्याच तोडून घेतो. आणि ही जी फांदी जी असते ना, ही बघा, ही कोळी कोळी फांदी आहे ना, दात घासायला वापरतात कुणालचे बाबा. आणि आपला हा जो कडनिंबाचा पाला आहे तो उपयोग करून झाला ना का, तो पाला जो असतो ना तो नंतरला खत म्हणून वापरतो आम्ही झाडांमध्ये. किंवा आपण बघा चूल बघा पेटत असली ना का, आता चुलीमध्ये टाकतो तो पाला सुकलेला आणि मग त्याचा राखेमध्ये बघा त्याचं हे होतं आणि मग उपयोग होतो राखेमध्ये पण. बघा हे असं, हे जर मी काढून घेते 1 मिनटं. हे बघा ही अशी काडी, आता आपल्याला ही पण उपयोगी पडणार. म्हणजे एकदा टाकलं ना का 3-4 दिवस आरामात जातात. जास्तच 3-4 दिवस पण कमी बोलले मी, भरपूर झाल्या. आणि आपण जे झेंडूची रोपं बघा लावली होती, म्हणजेच गोंड्याची, तिथे एक फूल आलेलं आहे. जर बघते तुम्हाला मी दाखवते. हे बघा इथे सगळी रोपं लावलेली ना, तुम्हाला मी शेअर केलं होतं तुमच्याशी. हे बघा हे पहिलं फूल आहे. हे जरा वरचे ना हे असे तोडते, म्हणजे अशा भरपूर फांद्यात फुटतील आणि मग फुलं पण चांगले येतात. हे खूप महत्त्वाचं आहे झाडांसाठी. हे आपण जे वरचं हे असतं ना तोडलं ना की भरपूर अशा फांद्या फुटतात. म्हणजे कोणतं पण रोप असेल तर भरपूर फुलं फळं असे धरतात. असं जास्त प्रमाणात फांद्या फुटतात ना त्याच्यामुळे. हे असं चांगले मोठे झालेत बघा आता. चला. आणि हे बघा निगडीच्या फांद्या आहेत ना आपल्याला लावल्या होत्या, त्या पण जगल्या त्या. ह्या बघा तुम्हाला दिसतात बारीक बारीक. आणि पूर्ण आडा आपला हा लावून झालेला आहे. हा बघा पाऊस चालू झाला. अरे वा वा वा. म्हणजे आम्हाला चिंता लागून राहिली होती की आता झाडांना वगैरे पाणी घालावं लागतं का, कारण आपल्या भाजीच्या बघा वेली वगैरे आहेत ना त्यांच्यासाठी खास करून. पण आता पाऊस पडेल आज. ही बघा गोगलगाय, ही बघा गोगलगाय दिसते तुम्हाला. ही अशी गोगलगाय कुठनं ह्या वेळेला आल्यात काय माहिती. बघा सफेद वाटाणे आत्ता भिजत घातले बघा. सफेद वाटाणे संध्याकाळसाठी आपल्याला हवेत. आणि हे आहेत तांदूळ काढून ठेवलेले. हे की नाही मला साफ करायचे आणि धुवायचे आहेत. आपल्याला तांदळाचं पीठ तयार करायचं, कारण तांदळाचं पीठ आपलं ना संपायला आलं आहे घरातलं. त्याच्यामुळे सगळ्यात आधी मला वाटतं हेच काम करायला पाहिजे. तांदूळ सुकायला हवेत ना. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर सगळ्यात आधी मी काय केलं हे बघा, तांदूळ घेते साफ करायला. पटापट म्हटलं हे धुवून घेते आणि मग घरातली बाकीची कामं. तर आज आपली झाडं आहेत ना, म्हणजे आपली जी वेली लावलेली आहेत ना आणि रोपं वगैरे जी लावले आहेत भाजीची वगैरे, त्यांना खत करायचं आहे. हा बघा मध्येच आवाज करायला शेरू. तर ते खत कुणालच्या बाबा तयार करणार आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे, शेअर करते तुमच्याशी. आणि आता हे जे तांदळाचं पाणी निघेल ना ते पण आपण झाडांना टाकणार आहे. म्हणजे असं डाळ तांदूळ जे काय तुम्ही धुवाल ना, भाजीपाला बघा आपण धुतो ते पाणी पण झाडांना घालायचं. आता पाऊस पडत होता म्हणून आम्ही घालायचं नाही, पण आता बघा 2-3 दिवस झाले पाऊस काही पडत नाही आहे ना, त्याच्यामुळे आता हे जे पाणी निघेल ना ते आता सगळं टाकणं वेलींना झाडांना वगैरे. खूप उपयोगी पाणी आहे. खिडक्या मी सगळ्या उघड्या, टाकीतलं बरं पाणी चालेल. खत तयार करायला सुरुवात केली. पाणी किती घेतले? 3 मग घेतलं. 3 लिटर आहे पाणी. आणि दाखवते हे बघा चुना घेतलेला आहे. चुना घेतलाय. चुना
चुना म्हणजे चुना चॉक हां. हे झाडांना कॅल्शियम देतं. काय नाही पण म्हणजे काय फायदे असं ते मी विचारते. आता तुझी दुधीची वगैरे जी आता दाखवू आपण नंतर, दुधीची फळं वगैरे काळी पडतात, काळी पडून जातात. ती ताकद त्यांची कमी पडली ना त्यांना, त्यासाठी कॅल्शियम द्यावं लागतं त्यांना झाडांना. झाडांना. म्हणजे जसं आपल्याला हाडांना कॅल्शियमची गरज असते तसं झाडांना पण. झाडांना कॅल्शियम द्यावं लागतं. हां. असं दुसरं पण असेल ना, दही. चॉक टाकायचं, दूध दही हां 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 हां. हे सर्व टाकलं जातं. पण ते मला वाटतं दूध दही वगैरे महाग पडत असेल ना. दूध दही वगैरे घरात असलं नॅचरल तर लोक टाकतात, नाही तर मग महाग पडतं. म्हणून हे एक चांगलं आहे ना, आपलं चुन्यात एखादं हे आणलं की मिक्स केलं की टाकलं. आता हा डबा बघा किती आणलेला माहितीये का, 20 रुपयाचा मला डबा आहे ना. 15 रुपये पडले. हा, आता किती टाकलं पण त्यांनी टाकलं पण आतमध्ये. आला टाकला 2 चमचे. हा, एक समजा 2-3 चमचे टाकलं इथे. हा, म्हणजे थोड्याशा प्रमाणात ते टाकायचं आणि असं भरपूर असं लिक्विड खत आहे हे तयार होणार. या हाताने वगैरे चुना आहे ना, हा हा तर आपला तुम्ही दुसरा आपला खायचा चुना, पण घरचा चुना असतो ह्याला घराला कलर करतात, हा. त्याच्यात पण 2 जातीचे चुने येतात, त्यातला चुना पण टाकता येतो. अच्छा. हा, हा खायचा चुना घेतलाय आपण. खायचा चुना घेतलाय. एवढं हे हाताने असं असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. टाकताना किती टाकायचं मग? अर्धा पाऊण आपल्या झाडाच्या कॅपॅसिटीनुसार टाकायचं. झाडाचं रोप केवढं मोठं आहे, लहान आहे. हा हा आता लहान आहे, मोठं आहे, काही रोप लहान असतात, काही मोठी असतात. असं हा. अच्छा, मग थोडं थोडं जास्त असं प्रमाण टाकायची गरज नाही असं. कॅल्शियम भेटतं त्यांना, ते त्याची काही हिजा होत नाही. आणि आता असं पावसाचं सीझन पण आहे, म्हणजे जमिनीमध्ये ओलावा आहे झाडांना, त्याच्यामुळे जास्तशी टाकायची मला वाटतं आता गरज. बघ, आता मी मग तर दाखवतो तुला, दुधीची आपली फळं आहेत ना, भरपूर सारी धरली आहेत ना, ती काही फळं काळी पडायला लागली आहेत. ती मग ही काळी वगैरे जी पडतात ना, टोमॅटो असतात, टोमॅटो मिरची, ती खराब होत नाही. असं त्यांना ताकद येते चांगली, कॅल्शियम भेटतं त्यांना, जी कमजोरी त्यांची निघून निघून जाते. जाते, त्याच्यात ताकद राहते ती. चला आता हे मिक्स झालंय, आपण आता बाहेर जाऊया. चला. दिसायला लागलं ना. सफेद. आपण खत कसं तयार केलंय तर खरं, आणि टाकायला घेतलंय कुणालच्या बाबांनी, पण जर का पाऊस पडला तर अडचण होईल. पण त्यांना खत देणं पण गरजेचं आहे ना, लिक्विड खत पण गरजेचं असतं. मला वाटतं पाऊस नाही पडणार वाटतं. पडलं नाही पाहिजे, कारण त्याला किती घेतलंय बघू दे. हे बघा, आता हा अर्धा पाव मगच आहे, अर्धा मग पण नाही घेतलेला आहे. टाक. ही आपली आहे ना चिबूडची वेल आहे. हे बघा, हे बघा काय ते बघा. बघा काय दाखवा. ही बघा, अशी मुळाशी टाकायचं थोडं थोडं ना. मग अशी सुंदर जिरलं, हा जिरलं तरी पण चालतं ना. जिरायसाठी टाकतं हे. म्हणजे अगदी भावून तरी इतकं नाही टाकायचं ना. लिक्विड म्हणजे कशाला, की हे पटकन त्यांना लवकर भेटणार. अच्छा. हा, समजलं. आणि ही बघा, ही अशी फळं मग धरतात. मग मागच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला दाखवलं ना, तेव्हा फळं बघा गळत होती, तुमच्याशी मी शेअर केलं होतं. आणि हे अशी मग फळं ना गळत नाही, मग कॅल्शियम मिळाल्यामुळे. तुम्हाला बघा दाखवते मी आता. ही आपली दुधीची वेल आहे. तुम्हाला बघा मगाशी कुणालच्या बाबा म्हणतात ना की फुलं आपली गळतात किंवा फळं गळतात, तर हे बघा, ही अशी काळी झाली. फरक बघ. हे बघ, हे फळ बघ कसं मस्त मोठं झालं. हे बघ तयार झालं, याला तयारी, याला ताकद आहे. हे खराब झालंय, ही फळं ठेवायची नाही, काढून टाकायची. हा, मग ताकद घेतात ना ते शोषून, ताकद खराब करतात ना झाडाची. आणि अशी बरीचशी फळं ना धरलेली आहेत आपल्या दुधीला, शोधून अशी काढायची. म्हणजे सगळीच फळं धरतील असं नसतं. त्याच्यामुळे हे असे लिक्विड खत दिलं ना का त्यांना ताकद येते. मग असं आहे ते. काढत राहायची बघ, मधून मधून कुठे कुठे असतील ना ती काढत राहायची. ही खराब झालेली फळं. आधी भाजी काढूया काय. आता खत बघा टाकून झालेलं आहे, लिक्विड खत आपलं. आता कुणालच्या बाबा ना काय पिशव्या घालतो का काय करतो पहिला. पिशव्या पहिले पडवल काढून घेऊया. ही पडवळ आधी काढतायत, ते तयार झाले. ती भाजी ना आज करायला होणार त्याची. या आपली ही पडवल. पहिलं फळ बघा, छान तयार झाली ना. किती असेल, मला वाटतं असेल अर्धा किलोच्या आसपास असेल. अजून पण मोठी झाली असते ती, पण ती नको, ती खाली जमिनीला टच दुधी बघा आलेले आहेत ना, तर कुणालच्या बाबांना त्याला पिशवी बांधतात. पण का ते कारण पण सांग सगळ्यांना. त्या ह्याच्यावरती ते हनी ट्रॅप म्हणजे ती मासकी असते, ती मासकी फळं खाते. आता काकडी ना आपल्या कुठे कुठे बारक्या बारक्या काकड्या झाल्या, त्याला बारीकशे हुळ असतात, काकड्या होतात ना काकड्या, तर तिथे मासकी टच डंक मारते. आणि दुधीला डंक मारून दुधीला मारणार, दुधी खराबच होऊन जाते. दुधी बांधून ठेवायची. दुधी पिशवीमध्ये येतात कशाला येतात, त्यासाठी नाही. पण त्याच्यावरती काय उपाय नाही काय. त्या हनी ट्रॅप म्हणून येतो, ते बॉक्स येतो, तो लावायला लागतो. त्या मरत नाही मासक्या लवकर. अच्छा. हा हा. काय उपाय नाही म्हणून मग हे आपले घरगुती उपाय करायचे असे. बांधून फळ ठेवलं ना, त्यांना दिसलं नाही ना, ते फळ आपोआप वाढणार खाली सेफ्टीसाठी. आणि एकदा फळ कडक झालं ना, मग काय नाही, त्यांना डंक मारता येत नाही. त्यांना
नरम असतात ना जी फळं हा. त्यांना ती डंक मारून ते खातात त्यात आपली पिल्लं वगैरे सोडतात हे गेल्या वर्षी पण आम्ही असंच केलेलं. दुधीची वेल होती ना, तर अशा पिशव्यांनी ना बांधून ठेवायचे. तर त्यांना म्हटलं तर तुम्हाला एवढं माहिती आहे तर सांगा, मी सर्वांना कळेल असं का म्हणून असं ती अशी बांधून ठेवली ना की आतल्यात मध्ये वाढत सेफ राहते मग असं. हां. सेफ राहील, तिला प्रॉब्लेम नाही. हम्म, हम्म, ते दुधी आता आपल्या 4-5 तयार झालेल्या आहेत, बारक्या बारक्या म्हणजे तयारच झाल्यात व्यवस्थित. हम्म. ते आता जर आता इथं मोठी झाली की दिसेल. हां, मोठी झाली मग काढून टाकायची हा, मग पिशवी. ती काढेल, मग काय टेन्शन नाही. असं थोडी मोठी झाली ना, हां. कडक झाली ना ती साल, मग काही टेन्शन नाही. साली नरम असतात ना, म्हणून ते लोक डंक मारतात. अच्छा. हां हां हां. हे बघ, या बघ, ही बघ, मस्त तयार झाली. तर आपले की नाही भेंड्यांची रोपं जे आहेत ना, तिथे पण म्हणजे काही ठिकाणी अशी दिसतात भेंडी तयार झालेली. ती म्हटलं काढून घेऊया, नाहीतर मग जून होऊन जातील. म्हणजे जास्त नाही आहेत, पण मला वाटतं एक 5-6 तरी निघतील. भेंडी फ्राय करायला होईल ना आपल्याला. हे बघा, हे एक दिसतं इथे. आणि काय झालं रे वाघ्या शेरू बघा ओरडतात. हे जरा आपण कटिंग करून घेऊया. कोणतरी आलं वाटतं, गुरांचा आवाज येतो. हे मस्त फळ तयार झालं. हां. आता हे अजून कशी सुरुवात आहे ना, नंतरला मग हळूहळू भरपूर होतील मग भेंडी आपल्याला मिळणार मग. आता ह्या टायमाला जरा व्यवस्थित लावली आहेत, झालेत म्हणजे भरपूर सारी लावलेत ना रोपं. पण भेंड्यांच्या रोपांना रोपं जास्तच पाहिजे, नाही तर भेंडी अशी 2-2, 3-3 धरतात ना, मग एकदम भेटत नाही भाजी खायला. तर हे काढून घेऊया जरा. हे बघा, मी आता तांदूळ घेतले ना, त्याचं हे पाणी, आता हे पाणी आम्ही फुलझाडांना घालणार आहोत. कारण आता भाजीच्या रोपांना ते आपण चुन्याचं पाणी टाकलं ना, त्याच्यामुळे हे पाणी उपयोगी पडेल फुलझाडांना. आणि हा बघा, हे कांद्यांच्या सगळं म्हणजे जो काही पालापाचोळा असेल ना घरातल्या भाजीचा, तो पण असा जमा करून ठेवलेला आहे. ह्याचा पण खत म्हणून वापर करणार. बघा तुम्ही पण करू ना. दिसलं? तिथेच आहे, तिथेच आहे, त्या साईडला, तिकडे. तर कुणाच्या ते चुन्याचं टाकतात गिलकीच्या वेळेला. आणि हे बघा, हे दोघं जण, ह्यांना आता आंघोळ घालून झालेली आहे. काय कुई त्यांना आता दूध द्यायचं आहे. हे काढून ठेवलं आहे, पण जरा गरम आहे ना दूध, त्याच्यामुळे थांबलो आहे जरा. अग्या आंघोळ केल्यावर किती छान दिसतात बघा. आता सुकले ना पूर्ण, म्हणजे अजून थोडेसे ओलसर आहेत ना, म्हणून त्यांना बांधून ठेवलं. सुकल्यानंतर मग म्हटलं सोडूया, नाही तर मग पळतात बाहेर मग, आणि परत चिखलाने माखून येतात मग. तू काय बनवलं हे? भिंडी कशाची बनवली रे? तिने बनवलेली नाही. कधी बनवली बाय? ते काळी नसते तू घेऊन आली? तूच पत्र आहे ह्याचं, पत्र्याचं. हा, ते ह्याचं दारूचा. ना, बिल्ला आहे, बिल्ला त्याची बनवले भिंगरी. आज आरोही बघा आले खूप दिवसानंतर. हा, शाळेमध्ये जाते ना ग? किती वाजता जाते शाळेमध्ये? आणि येते किती वाजता? दुपारी 5 वाजता संध्याकाळी ना. चालत येते का बसने येते? बस नाही चालायला लागतं. हां, अरे काल आम्ही गेलो ना बाजारामध्ये, तर दुपारी आम्ही बघत होतो तुम्ही दिसताय का कुठं. थांबली होती गाडी तिथे स्टॉपजवळ, तुमच्या शाळेच्या बाजूला स्टॉप आहे ना, ते सगळे मुलं होती ना शाळेची उभी. तर मग काकांनी गाडी थांबवलेली, पण नव्हतात तुम्ही लोक. मग आम्ही निघून आलो मग. आरोही की नाही आता दूध घेऊन आली. हा, त्याच्यामुळे तिला म्हणलं थांब जरा नाश्ता कर. तर ती पोहे, कांदा पोहे खाते. आज कांदा पोहे बनलेत ना आमच्याकडे, म्हणजे आज पण सुट्टी आहे तुला. हां बरोबर, आज पते त्याची सुट्टी ना, त्याच्यामुळे तिला यायला मिळणार. तर शाळेत असं ह्या वेळेस. कितीला गेली बाय आता? 5वीला. हा, काय झालं? नाही तू कितवीला गेलीस? पहिला 5वीला गेली, 5वीला. पहिला होते बेंचेस त्या शाळेत. छोटे असतात ना, पण खूप खराब. बँच बरोबर आहे, ती छोटी आहे ना, तिच्या वयाप्रमाणे ती. चांगले बेंचेस. हां हळू खा. चला तिला नाश्ता करू दे. लाकडाचे असते ना बेंचेस. इथे आपली दिवाबत्ती पण बघा करून झालेली आहे. त्यापेक्षा मोठे. आणि आज चाफ्याची फुलं बघा किती निघालीत ती, बापरे. जवळजवळ 10-15 फुलं होती, पण अर्धीच फुलं काढली आणि अर्धी ठेवून दिली फुलं. बस खाली बसा, तिकडे जाऊ नको, ते तांदूळ सुकवलं तिथे.
तर पडवळ बघा काढले ना ताईनं, झटपट तुमच्याशी एक रेसिपी मी शेअर करते. म्हणजे सर्व रेडी करून ठेवलेलं आहे, पटकन बनवूया. म्हणजे कांदा मिरची आणि खोबरं, साधी सिंपल रेसिपी आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये असं चण्याची डाळ पण टाकतात, पण आमच्याकडे आवडत नाही चण्याची डाळ, त्याच्यामुळे फक्त कांदा मिरची टाकून मी करणार आहे. तर जाऊया किचनमध्ये. आणि बघा हे दोघंजणं बघा वाग्याशरू कढईमध्ये बघा तेल आहे ना गरम करत ठेवलं आहे. आणि इथे मी घेतलेलं आहे मिरची, कांदा आहे, टोमॅटो, कोथिंबीर, आणि ह्यात आहे थोडीशी लसूण, आणि ह्यात खोबरं आहे जे किसून ठेवलेलं मी, हे बघा हे. आणि हा आपला पडवळ. आता इतका पडवळ ना म्हणजे जास्त झालं ना तर हा साईडला करून ठेवणार आहे, इतकी भाजी पुरेशी आहे. आणि थोडीशी बघा भेंडी निघाली होती ना, त्याला पण मी म्हणजे तिखट मसाला, परत हळद, मीठ सगळं लावलं आहे. आणि थोडंसं पीठ टाकलं आहे, कुळदाचं पीठ आहे, आणि असं लावून ठेवलं आहे. हे तव्यावर टाकायचं, छान बनते. त्याला फोडणी करून घेऊया. राई टाकली आता तेलामध्ये. राई थोडीशी तडतडली का त्यात आपण टाकूया कढीपत्ता, कांदा, ही बघा थोडीशी लसूण टाकले, आणि आता थोडंसं जिरं टाकते. आता हे सगळं व्यवस्थित आहे ना भाजून घेऊया. हा बघा कांदा जर चांगला लाल झालाय, त्यात आपण आता ही भाजी टाकूया. आता टाकूया त्यात हळद, आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आता ही कोथिंबीर, आणि हा टोमॅटो. आता हा टोमॅटो किती आम्ही वरून टाकला, जर का फोडणीमध्ये टाकला असता ना तर रंग थोडा चेंज झाला असता भाजीचा, त्याच्यामुळे असं वरून टाकलाय. आता हे जरा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. ठेवूया झाकण. आणि ह्या ताटावरती आपण थोडंसं पाणी टाकूया. कुठे गेलं पाणी? एक मिनिट. मग वाफेवर ही भाजी ना आपल्याला शिजवून घ्यायची. तर एक 5 मिनिटांनी बघा भाजी आपली ना तयार झाली असणार, कारण पडवळला माहिती आहे ना तुम्हाला, जास्त काय वेळ लागत नाही शिजायला. हे बघा जरा ब्रश झालं, थोडंसं पाणी दिसतंय, पण ते गॅस फास्ट केलं मी आता. हे बघा त्यात मी टाकते आता हे ओलं खोबरं सर्वात शेवटी. जरा एक आणि 1 मिनिट जरा ना असं जरा मिक्स करूया, म्हणजे पाणी पण सुकून जाईल. आणि भाजी आपली तयार मस्त बघा. अशी गोडी भाजी पण छान लागते. गोडी भाजी म्हणतात त्याला, कांदा मिरची टाकून करतो ना तिला. चला आता गॅस बंद करते मी, जेवायला वाटते. हां ही बघा आपली पडवळची भाजी आहे. आणि भेंडी जी थोडीशी निघाली होती ना तशी अशी भेंडी फ्राय केली मी. लोणचं, काकडी, ही डाळ, गोडी डाळ, भात आणि चपाती. आज गोड जेवण. गोड जेवण, गोड जेवण. कुणालचं ताट आहे हे, कुणालचं घे कुणाल. रोज तिखट खाला ना मिरची नाही नाही, पण असं साधं जेवण पण चांगलं असतं पोटासाठी ना. साधं जेवण म्हणजे छान आहे. चांगले झाले भाजी, चांगले साधी सिंपल मस्त भाजी होती. ही तुम्ही करून बघा. आता चण्याची डाळ तुम्हाला बघायची म्हणाल ना, आमच्याकडे आवडत नाही त्याच्यामुळे नाही टाकलेली आहे ना. तर चण्याची डाळ टाकून पण छान बनते ना भाजी, तिखटवाली मस्त बनते. गोड पण ही पण चांगली बनते. हां पडवलची ना. नंतर आता दुसरी तयार होईल ना तेव्हा आपण करू. भाजीमध्ये काय माहिती कोणती बनते. हां भाजी असण्यावर आता कवळी असेल ना तर भाजी चांगली होते. टेस्टच वेगळी होती. आता ही भाजी पण एकदम कोवळीच आहे ना, म्हणजे काय त्याच्यामुळे चवीला भारी जेवत. चला चवीला फरक पडतो. तर मैत्रिणींनो, आता संध्याकाळचे किती 6 वाजलेत. माझा व्हिडिओ मी आता अपलोडला ठेवला आहे. बाहेर आपल्या आड्याजवळ मी ठेवते अपलोडला. घरामध्ये ना रेंज नसते, त्याच्यामुळे इथे छान रेंज मिळते. तर चला आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.